1.5 कप चणा डाळ 3 तास भिजत ठेवावी. नंतर अर्धा तास ती चाळणीत टाकून ठेवावी, म्हणजे त्यातील पाणी पूर्ण निघून जाईल. आता ताटात चिरलेला कांदा, आलं आणि हिरवी मिरची ठेचून, चिरलेली कोथिंबीर, चिरलेला कढीपत्ता आणि लाल मिरच्या तुकडे करून टाकाव्या. स्वादानुसार मीठ आणि पाव टीस्पून हिंग टाकावे. आता सर्व मिश्रण एकत्र करून चांगले मळून घ्यावे. मिश्रणातील कांद्याला थोडे पाणी सुटायला हवे. यानंतर त्यात वाटलेली डाळ व बाजूला ठेवलेली डाळ टाकून सगळं मिश्रण एकत्र करून घ्यावे. नंतर तळहाताला तेल लावून त्यावर मिश्रणाचा गोळा ठेवून तो बाजूने चपटा व मध्ये थोडा फुगीर असा थापावा. सर्व मिश्रणाचे वडे थापून घ्यावेत. वडे तळायला घेताना गॅसची फ्लेम मीडियम करावी. तेल तापल्यावर त्यात एक एक वडा अलगद सोडावा. वडे छोटे असल्यास 4 ते 5 टाकण्यास हरकत नाही. एकावर एक टाकू नयेत. एका मिनिटाने वड्यांना पलटी मारावी. वडे जास्त ढवळू नयेत. वड्यांना दोन्ही बाजूला सोनेरी कलर आला तर त्यांना काढावे.